नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दुसरी, विषय बालभारती, घटक आहे मोर पिसारा, वर्ग कार्य, पान नंबर 76। आज आपण मोर पिसारा या पाठाखालील वर्ग कार्य अभ्यासणार आहोत। प्रश्न आहे, चिचूला काय काय करावं वाटायचं ते सांग। उत्तर, चिचूला कधी पक्ष्यांसारखे उडावेसे वाटायचे, कधी त्याला सशासारख्या उड्या माराव्याशा वाटायच्या, त्याला बदकासारखा गोरा रंग हवा होता आणि मोरासारखा पिसारा हवा होता। अशा प्रकारे चिचूला या गोष्टी कराव्याशा वाटायच्या। पुढील घटक आहे का ते सांग। यातील अ प्रश्न आहे, परी झाडाच्या मागे लपून बसली, का लपून बसली। उत्तर आहे, परीला चिचूची गंमत पाहायची होती म्हणून परी झाडाच्या मागे लपून बसली। आ प्रश्न आहे, चिचू पळत रामूकडे निघाला, का चिचू रामूकडे निघाला होता। उत्तर आहे, आईने चिचूला रामू बुद्धिमान असल्याचे सांगितले होते, बदकासारखा गोरा गोरा रंग रामू आपल्याला देईल म्हणून चिचू पळत रामूकडे गेला। ई प्रश्न पहा, चिचूची इच्छा ऐकून रामू हसू लागला, का रामू हसू लागला। उत्तर आहे, चिचूला मोरासारखा पिसारा हवा होता, ही अशक्य गोष्ट असल्यामुळे चिचूची इच्छा ऐकून रामू हसू लागला। पुढील ई प्रश्न आहे, चिचू बिळाच्या बाहेरच झोपला, का झोपला। उत्तर आहे, चिचूला पिसाऱ्यामुळे बिळात शिरता येत नव्हते म्हणून चिचू बिळाच्या बाहेरच झोपला। पुढील प्रश्न पहा, चिचू उंदराने पिसारा मागून चूक केली, असे तुला वाटते काय, कारणासह सांग। या ठिकाणी बालमित्रांनो, मी जे उत्तर सांगणार आहे ते नमुना उत्तर आहे, तुम्ही तुमच्या कल्पनेने विचार करून या प्रश्नाचे उत्तर कारणासह सांगायचे आहे। नमुना उत्तर पहा, चिचू उंदराने पिसारा मागून चूकच केली, कारण चिचूला बिळात पुढून किंवा उलटा शिरता येत नव्हते, तसेच त्याला बिळाबाहेर खावे व झोपावे लागले म्हणून चिचू उंदराने पिसारा मागून चूकच केली होती। काय बरे म्हणत असतील। या ठिकाणी काही चित्रे दिलेली आहेत, मुलगी चित्रातील प्रत्येक वस्तूशी काय बरे बोलत असेल ते सांग। मुलगी दिलेल्या चित्रांशी काय बोलत असेल ते सांगायचे आहे। मुलगी म्हणत आहे, मला या सगळ्यांशी बोलायचं आहे। बघा, सुरुवातीला आपल्या दप्तराबरोबर म्हणजेच बॅग बरोबर मुलगी काय बोलत असेल हे पाहूया। मला तुझ्यात ठेवलेलं मराठीचं पुस्तक देशील का, असं मुलगी त्या बॅग बरोबर बोलत असेल। पुढे, चिंच आहे बालमित्रांनो, चिंच तुम्ही पाहिलेले असेल किंवा खाल्लेले असेल। चिंच म्हणले की सर्वांच्या तोंडालाच पाणी सुटते, मग ही मुलगी या चिंचेबरोबर काय बोलत असेल ते पाहूया। तुला बघून माझ्या तोंडाला पाणी सुटते, मुलगी चिंचेशी अशा प्रकारे बोलत असेल। त्यानंतर पुढील वस्तू किंवा चित्र आहे पतंग। पतंगाशी काय बोलत असेल ते पाहूया। किती उंच उडतोस आभाळात तू, मला एकदा यायचं आहे। त्यानंतर चेंडू बरोबर मुलगी काय म्हणत असेल किंवा बोलत असेल ते पाहूया। मला क्रिकेट खेळायचे आहे। पुढील वस्तू किंवा चित्र आहे बॅट। बॅट बरोबर मुलगी काय बोलत असेल ते पाहूया। तुला घेऊन मैदानात जाईन। बघा, अशा प्रकारे
मुलगी चित्रातील प्रत्येक वस्तूशी काय बोलत असेल हे आपण उदाहरण म्हणून पाहिलेले आहे। बालमित्रांनो, तुम्ही तुमच्या कल्पनेने विचार करून या ठिकाणी मुलगी चित्रांशी काय बोलत असेल ते सांगायचे आहे। अशा प्रकारे आज आपण मोर पिसारा या पाठाखालील वर्ग कार्य अभ्यासलेले आहे। बालमित्रांनो, या ठिकाणी दिलेले वर्ग कार्य तुम्ही तुमच्या वहीमध्ये सुंदर अक्षरात लिहा। धन्यवाद।